सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून स्वराय फाउंडेशन यांच्या वतीने वेंगुर्ले येथे आयोजित करण्यात आलेल्या सिंधुरत्न भूषण चषक 2026 खुल्या कबड्डी स्पर्धेला सोमवारी सायंकाळी दिमाखात सुरुवात झाली. यावेळी विविध मान्यवरांनी उपस्थित राहत स्पर्धेला शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्य व सिंधुदुर्ग कबड्डी फेडरेशनच्या मान्यतेने वेंगुर्ला तालुका कबड्डी असोसिएशन यांच्या सहकार्यानं स्वराय फाउंडेशन पुरस्कृत उजय मानसेश्वर संघ आयोजित करण्यात आलेल्या खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ला येथील बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयाच्या पटांगणावर आयोजित या सिंधुरत्न भूषण चषक 2026 कबड्डी स्पर्धेचं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला नगराध्यक्ष दिलीप गिरव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून तसंच जिल्हा परिषद व आरोग्य सभापती प्रितेश राऊळ यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी, पंचायत समिती सभापती शंकर घारे, खर्डेकर महाविद्यालयाचे प्राचार्य धनराज गोस्वामी, उपनगराध्यक्ष सुहास गौंडळकर, स्वराय फाउंडेशनचे अध्यक्ष श्रेया महाजन, सिंधुदुर्ग जिल्हा कबड्डी फेडरेशनचे कार्याध्यक्ष संजय पेडणेकर, मच्छीमार नेते वसंत तांडेल, माजी नगराध्यक्ष सुनील डुबळे, वेंगुर्ले नगर परिषदेचे बांधकाम सभापती प्रणव वांगणकर, महिला व बालकल्याण सभापती गौरी मराठे, नगरसेवक गौरी मायणकर, शीतल लांगचेकर, समिधा रेडकर, रिया केरकर, लीना मापणकर, संस्था प्रतिनिधी वीरेंद्र देसाई, सत्यवान साटेलकर, विवेक चव्हाण, शितोळे सर, जेवाय नाईक तसंच खर्डेकर महाविद्यालयाचे प्राध्यापक, खेळाडू आदी उपस्थित होते. सर्व मान्यवरांचं स्वराय फाउंडेशनच्या वतीने पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत करण्यात आलं. स्पर्धेच्या सुरुवातीला सुप्रसिद्ध गायिका आशा भोसले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जयेश परब यांनी केलं. आज या मैदानावर कोकणचे भाग्यविधाते माजी केंद्रीय मंत्री आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार श्री नारायण राणे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सिंधू रत्न भूषण चषक स्पर्धा 2026 या कार्यक्रमाचा शुभारंभ करताना किंवा कबड्डी स्पर्धेचा शुभारंभ करताना मला स्वराय फाउंडेशनची अध्यक्ष या नात्याने खूप आनंद होत आहे. आमच्या संस्थेचे संस्थापक आणि सचिव श्रीयुत धनंजय महाजन यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनातून आमची स्वराय फाउंडेशन ही संस्था शिक्षण क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. लास्ट मंथमध्ये म्हणजे गेल्याच महिन्यात निलेशजी राणे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ल्यातच आम्ही सलमान अली यांची कॉन्सर्ट आयोजित केली होती. तसेच मॅरेथॉन स्पर्धा आणि आरोग्य शिबिर आयोजित केले होते, राबवले होते. आता आमची स्वराय फाउंडेशन ही संस्था क्रीडा क्षेत्रात पण काहीतरी करून दाखवण्याच्या उद्देशाने उतरली आहे आणि याचे श्रेय आमच्या सर्व स्वराय फाउंडेशनच्या टीमला आहे. कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यामागचा हेतू आमचा हाच आहे की इथे जे टॅलेंट आहे किंवा लोकल टॅलेंट आहे त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे, हाच या स्पर्धेचा उद्देश आहे. आणि सगळ्या खेळाडूंना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जिंकण्यासाठी खेळू नका, तर त्या खेळाचा पुरेपूर आनंद घ्या. आणि या स्पर्धेसाठी ज्यांनी आयोजन केले आहे जे जय मानसेश्वर कबड्डी संघ वेंगुर्ला, त्यांच्या उत्कृष्ट नियोजनाबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. या पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भाग्यविधाते राणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण ह्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. हे आयोजन करत असताना बऱ्याचदा त्या ठिकाणी वेगवेगळे लोक येऊन मला भेटत होते. प्राचार्य या नात्याने आमचं ग्राउंड त्यांना हवं होतं आणि मग विचारलं मी त्यांना की कशा संदर्भातला हा कार्यक्रम आपण ठेवणार आहात, तर ते म्हटले की राणे साहेबांचा वाढदिवस आहे त्या निमित्ताने हे कार्यक्रम घेतात. मला सर्वप्रथम मी राणे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा काल आम्ही व्हॉलीबॉलच्या उद्घाटनाप्रसंगीही दिलेल्या आहेत. आजही त्या ठिकाणी त्यांना उदंड आयुष्य लाभो ही या ठिकाणी प्रार्थना करतो. तसेच ह्या पद्धतीने ज्या स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे, इथे अतिशय सुंदर मुली समोर आपल्या बसलेल्या आहेत, अतिशय फिजिकल फिट आणि ज्याला आपण म्हणूया की स्पोर्ट्समॅन स्पिरिट जे असलं पाहिजे, हे आपलं स्पिरिट त्या ठिकाणी डेव्हलप व्हावं. आपली एकंदरीतच आपलं शारीरिक
मानसिक आणि बौद्धिक विकास व्हावा म्हणून त्या ठिकाणी स्पर्धेत भाग घेणं फार गरजेचं असतं. आणि स्पर्धेमध्ये आपण जेव्हा जेव्हा भाग घेतो त्यावेळेस आता जस्ट महाजन मॅडम म्हटल्या की जिंकणं किंवा हारणं हा भाग वेगळा आहे, परंतु त्या खेळाचा आनंद घेता आला पाहिजे. आणि जे खेळाडू आनंद घेतात त्यांना अतिशय भविष्यामध्ये किंवा उर्वरित आयुष्यामध्ये त्यांना एक स्पोर्ट्समॅन स्पिरिट असल्यामुळे आयुष्यात कितीही मोठी संकट आली तरी ते सहजगत्या त्या ठिकाणी टॅकल करण्यात यशस्वी होतात. एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि या स्पर्धेला जे जे खेळाडू आलेले आहेत, जे जे संघ आलेत, जे संघ व्यवस्थापक असतील, संघाचे प्रमुख जे काही नियोजन संयोजन करणारी लोक असतील, ह्या स्पर्धेमध्ये आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. याबद्दल मी आपल्या ह्या स्वरा फाउंडेशन आणि एकंदरीतच सिंधुभूषण चषक 2026 कबड्डी स्पर्धेला आपण उपस्थित झालात त्याबद्दल आयोजकांच्या मार्फत आपल्या या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. एक चांगली देखणी आणि आनंदात आणि उत्साहात होणारी ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते आहे. आणि या स्पर्धेचं औचित्य जे आहे ते आपल्या सिंधुदुर्गचे भूषण, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान खासदार नामदार नारायणराव राणे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले 2-3 दिवस अनेक उपक्रम झालेले आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या स्वराय फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी कबड्डी स्पर्धा वेंगुर्ल्यामध्ये संपन्न होते आहे. सर्वप्रथम ही स्पर्धा कबड्डी ही जो विषय आहे तो महाराष्ट्राच्या मातीच्या इमान राखणारा असा हा मातीशी नाळ राखणारा हा खेळ, आणि त्याबद्दल हा जो खेळ आपण उपलब्ध केला, स्पर्धकांना संधी दिली त्याबद्दल पण पहिल्यांदा स्वराय फाउंडेशनच्या आणि जय मानशेश्वर कबड्डी संघाला मनापासून धन्यवाद देतोय की एक पारंपरिक खेळ आपण वेंगुर्ला तालुक्यामध्ये या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि अतिशय सुंदर नीटनेटकं आयोजन या ठिकाणी संपन्न होतंय. वेंगुर्ला तालुक्याचा सभापती म्हणून या संपूर्ण स्पर्धेला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी कळवतोय आणि मनोगताचे माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी कबड्डी स्पर्धा आयोजित केलेली आहे स्वराय फाउंडेशन आणि मानशेश्वर कबड्डी संघ यांनी. पहिला त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी अशा पद्धतीने ग्राउंडच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. कारण आत्ताच्या काळामध्ये पाहायला गेलं तर ग्राउंडचे खेळ हे कमीच खेळले जात आहेत. आताची पिढी जी आहे, मी माझ्या भाषणामध्ये नेहमी म्हणत असतो की आत्ताची पिढी ही इंटरनेट आणखी मोबाईलमध्ये गुंतलेली दिसते. आणि ही एक मानसिक समस्या आणि घराघरामध्ये एक समस्या तयार झालेली आहे, मोबाईलची समस्या. इंटरनेट आणि मोबाईल आणि सोशल मीडिया हे लोकांना व्यसन लागलेलं आहे. आणि या व्यसनातून बाहेर काढायचं असेल मुलांना आणि पिढीला तर त्याच्यासाठी ग्राउंडचे खेळ खेळणे अत्यंत गरजेचं आहे. आताच्या मुलांना पायाला माती लागत नाही आहे अशी परिस्थिती झालेली आहे. तर पायाला माती लागणं फार गरजेचं आहे. आणि कुठल्याही खेळामध्ये ज्या वेळेला व्यक्ती त्या खेळामध्ये खेळत राहतो, मी स्वतः एक स्पोर्ट्समन आहे, मार्शल आर्टचा मी आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे, नॅशनल गोल्ड मेडलिस्ट आहे. मला माहिती आहे खेळाचं महत्त्व काय. खेळामुळं माणसाच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये विकास होतो. त्याला एकाग्रतेची क्षमता निर्माण होते, खेळाडू वृत्ती तयार होते, चिकाटी, त्याचे बौद्धिक विकास होतो, त्याचा शारीरिक मानसिक विकास होतो, कोणत्याही संकटांना सामोरं जाण्याची त्याची तयारी निर्माण होते. खेळामुळे मनुष्य व्यसनापासून दूर राहतो, त्याला नुसती खेळाचीच नशा असते. आणि कोणत्याही सामाजिक आरोग्यासाठी खेळ असणे हे अत्यंत गरजेचं आहे. कुठल्याही समाजामध्ये आता काही देशामध्ये तर असे आहे की त्या ठिकाणी आरोग्य राखण्यासाठी तिथे एक कल्चर तयार झालेलं आहे, ते म्हणजे मॅरेथॉनचं कल्चर. आणि निव्वळ तिथे कोणताही काही निमित्त त्यांना मिळालं की ते मॅरेथॉन घेतात. तर हे मॅरेथॉन एक उदाहरण देतो की ह्या मॅरेथॉनमुळे त्या देशातल्या अनेक नागरिकांच्या सामाजिक समस्या ह्या निघून गेल्या. आपल्या इथे सुद्धा हा एक ट्रेंड सुरू झालेला आहे की आपल्या इथे सुद्धा ठिकठिकाणी जिथे जिथे मिळेल त्या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धा घेतल्या जाते. तर मला असं नक्कीच वाटतं की अशा पद्धतीचे जे खेळ येते आज जे काय आयोजित केलेले आहेत, यापूर्वीसुद्धा आता राणेसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं काय असं ना व्हॉलीबॉल स्पर्धासुद्धा झाल्या 2 दिवसापूर्वी, आज कबड्डी स्पर्धा होत आहेत. तर आणखी अशाच पद्धतीनं कार्यक्रम आयोजित करावेत, खेळाचे कार्यक्रम आयोजित करावे, जेणेकरून वेंगुर्ला किंवा सिंधुदुर्ग नगरीमधील जे काही एक खेळाडू वृत्ती आणि चैतन्यमय वातावरण, कुठल्याही खेळामुळे नक्कीच समाजामध्ये चैतन्य निर्माण होते, एक एनर्जेटिक वातावरण तयार होते. आणि हे खरंच सामाजिक आरोग्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. आज या ठिकाणी जे काही 9 खेळाडू इथं हजर आहेत त्या सर्वांना मी या खेळासाठी कबड्डीसाठी शुभेच्छा देतो. इथे कोकणचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री तसा विद्यमान खासदार आदरणीय राणेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी
अशा प्रकारचे कार्यक्रम होत असताना आपल्या या वेंगुर्ला तालुक्यामध्ये सरोया फाउंडेशन आणि जय मानसेश्वर कबड्डी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने या कॉलेजच्या पटांगणावरती सिंधुरत्न भूषण चषक कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी होत आहे। या निमित्ताने सर्वच व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर या स्पर्धेला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि सरोया फाउंडेशनचे सुद्धा खूप आभार व्यक्त करतो। गेल्या एक महिन्यापासून सरोया फाउंडेशनने आपल्या वेंगुर्ला तालुक्यामध्ये एक सर्वच गोष्टीमध्ये सांस्कृतिक क्षेत्र असू दे, क्रीडा क्षेत्र असू दे, आरोग्य क्षेत्र असू दे किंवा शैक्षणिक क्षेत्र असू दे, यामध्ये एक चांगली सुरुवात आपल्या या वेंगुर्ला तालुक्यामध्ये केलेली आहे। त्यांचं खरोखर मनापासून या ठिकाणी आम्ही कौतुक करतो। त्याचप्रमाणे खूप वर्षानंतर या आपल्या वेंगुर्ला तालुक्यामध्ये अशाच प्रकारच्या स्पर्धा आणि मोठमोठे कार्यक्रम या ठिकाणी आपल्या वेंगुर्लावासियांना बघायला मिळत आहेत। काही वर्षापूर्वी अशाच एका ग्रुपामार्फत आम्ही सर्वजण या ठिकाणी कार्यक्रम साजरे करत होतो। आज तीच टीम पुन्हा एकदा ॲक्टिवेट झालेली आहे। जय महाजन असू दे किंवा गणेश अंधारी असू देत किंवा हे सर्वच राजू वदराटकर ही पूर्वीपासूनची पहिली टीम पुन्हा एकदा चांगल्या उत्साहाने या ठिकाणी ॲक्टिवेट झालेली आहे। आणि खरोखर क्रिकेटमध्ये या ठिकाणी आपलं स्पर्धा होतात, परंतु आता वेंगुर्ल्यामध्ये 1-2 दिवसापूर्वी व्हॉलीबॉल स्पर्धा झाली आणि खास कौतुक करावं लागतं की कबड्डीची स्पर्धासुद्धा जिल्हास्तरीय आपल्या आणि महिलांची या ठिकाणी आपल्या इथे होते आहे। आणि खरोखर आत्ताच आदरणीय उतारी साहेबांनी सांगितलेलं आहे आपल्या खेळाबद्दलचं सर्व महत्त्व आणि खरोखर आरोग्य राखण्याच्या दृष्टीने अशा प्रकारचे खेळ खूप महत्त्वाचे आहेत। आणि सुदैवाने एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या कबड्डी फेडरेशनचे उपाध्यक्षसुद्धा आपल्या वेंगुर्ला तालुक्याचे तुषारजी साळगावकर आहेत। म्हणजे पुढेसुद्धा फेडरेशनच्या बाबतीमध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला मदत लागेल त्यावेळी नक्कीच ह्या सर्वांची होईल। पुन्हा एकदा सरोया फाउंडेशनला आणि आदरणीय राणेसाहेबांना उदंड आयुष्य लाभू दे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो। या कबड्डी स्पर्धेला शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। स्पर्धा म्हटली की वेंगुर्ला ही आधी क्रीडा नगरी समजली जाते। वेंगुर्ल्याला फार मोठा इतिहास आहे क्रीडेचा। इथे अनेक प्रकारच्या स्पर्धा यापूर्वी आमच्या अगोदरची पिढीने चालू ठेवल्या आणि तो वारसा आम्ही पुढे नेला आणि आता त्यानंतरची येणारी पिढी तसाच तो वारसा चालू ठेवलेला आहे। एक जुन्या आठवणी जाग्या होतात, कारण आम्ही इथे बसायचो आणि मान्यवर इथे असायचे। म्हणजे आम्ही तेव्हा खेळाडू असायचे, असेच बसायचो। व्हॉलीबॉल असू दे, कबड्डी असू दे, सगळ्या स्पर्धेसाठी। आणि हे आमच्या कॉलेजचं मैदान खूप वर्ष आम्ही इथे खूप खेळलो, त्यामुळे ह्या मैदानासोबतसुद्धा आमचे लागेबंधे खूप वर्षापासूनचे आहेत आणि त्यामुळे आज सगळ्या जुन्या आठवणी जागृत झालेल्या आहेत। आपल्या सर्वांना ह्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वप्रथम सरोया फाउंडेशनला मी चे आभार मानतो, त्यांचं कौतुक करतो। कारण ही सरोया फाउंडेशन ह्या अनेक स्पर्धा, परवा त्यांनी मॅरेथॉन घेतली, आरोग्य शिबिरं घेतली, स्वच्छता अभियान राबवलं आणि आता ह्या कबड्डी स्पर्धा घेत आहेत। सरोया फाउंडेशनला मी धन्यवाद देतो की आमच्या वेंगुर्ला नगरीत त्यांनी असे उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे आणि ते हा जो त्यांचा वेग आहे, हे जे स्पीड आहे ते असंच चालू राहू देत। कारण चांगली माणसं ह्या सरोया फाउंडेशनच्या टीममध्ये आहेत। अनेक उपक्रम आम्ही सोबत त्यांच्या येऊ, आम्हालाही सोबत घ्या। आपण वेंगुर्ल्यासाठी अनेक उपक्रम राबवायला आमची कायमची त्यांना साथ मिळेल। कारण वेंगुर्ला ही क्रीडा नगरी असल्यामुळे अनेक प्रकारचे क्रीडा प्रकार गेले कित्येक वर्ष चालू आहेत। मधल्या काळात थोडासा ब्रेक लागलेला, पण आता सरोया फाउंडेशनने उचल खाल्लेली आहे। आम्ही त्यांच्यासोबत आहोत। या राणेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त ह्या स्पर्धा आयोजित केल्याबद्दल जय मानसेश्वर संघ आणि सरोया फाउंडेशनचे आम्ही खूप खूप धन्यवाद देतो आणि या सर्व खेळाडूंना भावी वाटचालीसाठी आणि ह्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो। खेळत राहा, जिंकण्यासाठी खेळत राहा, समाधानासाठी खेळत राहा, आनंदासाठी खेळत राहा आणि आपली तंदुरुस्ती ह्या खेळातूनच होणार आहे। त्यामुळे सर्वांना ह्या खेळासाठी खूप खूप शुभेच्छा।